पिंपळकुटे येथे चर्मकार गल्ली ते मारुती मंदिर भूमिगत गटारीचं काम चालू आहे। यावेळेस पद्माकर सुतार यांनी काल अतिक्रमण काढून दिलं होतं। बोलू का? राम पाटलापासून दादा पाटलापासून हे राम पाटलापासून शावराव पाटलापासून आणि तिथनं दादा पाटलापासून बाळवांनापासून ही जी संबंध आहे ही पूर्वीपार आमचा चांगला संबंध आहे पहिल्यापासून। हो, त्यांचं आमचं काही यात काय नाही आणि व्यवस्थिशीर आमची कामं त्यांनी पहिल्यापासून केलेली आहे। वेळ काळ टायमाला सुद्धा आम्हाला ती हजर होती। कुठल्याही टायमात आम्हाला ती कुठले कमी पडू देत नव्हती आणि आमची पहिल्यापासून व्यवस्था त्यांनी आमच्या घराची पूर्ण केलेली आहे। त्यांच्या जीवावरच मी मुंबईसुद्धा सोडली, एवढं विषय लक्षात घ्या। त्या कारणानं इथं घरीसुद्धा इथं त्यांनी व्यवस्था केली। त्या बाळवांनाचा पोरगा पवन पाटील, हो, पाण्याची व्यवस्था सगळं जिथं तिथं व्यवस्था करते। हो, काय कारण का अहो खरं जी आहे ती खरंच, खोट्याचा काय फायदा आहे? तुम्ही काय कोणी जरी काय बोललं तरी ही घर पूर्वीपार माझं आहे। आज त्याच्या आजापासून माझं घर स्वतःच आहे। काय करायचं? मी कसा जाईन कुंकट देणार? जोपर्यंत मी मला कुठल्याही अडचणी येऊ द्या, वेळ काळ रात्रीचा टाईम जरी आला तर त्या टायमाला मला हजर असतील। हो, एक वेळ माझ्या घरावर पत्र्यावर दगड पडत होती, त्या टायमाला रात्रीच मी गेलो, दादा पाटील दरवाजा उघडा, त्या टायमाला बाळवांना संघाला, हो, त्या टायमाला मला कोण दगड टाकते म्हणलं त्याचं सकाळी पारी बोलवून त्याला आतमध्ये घालो। म्हणजे असा ह्या घराचा माझ्यावर लक्ष आहे पूर्ण। अजूनसुद्धा रात्रीच्या वेळेला मी टाईम जर आला तर दरवाजाला थाप टाकणारा माणूस आहे मी त्यांच्या। एवढं माझं घर पूर्वीन पाहिजे, माझं घर जवळच आहे। मी कसा विसरण कोणा त्या घराला, ती बी घर मला विसरत नाही। मला तिथं अर्ध्या रात्री नेऊ द्या, मला कुठल्याही गोष्टीला ती कमी पडू देत नाही। ती काय पाहिजे ना तुम्हाला, असं घर आहे माझं। बोलू का बस? पहिल्यापासून ह्या पूर्वीपाळ्या ह्या घरानं माझी कामं पूर्ण केलेली आहे ती। कुठल्याही गोष्टीला यांची माझी काही नाही तक्रार, काय नाही अडचण नाही। ह्या पाटील घराण्याने ह्या जगाचं कल्याण करण्यापाहिजे पहिल्यापासून ह्यांनी पाटील ह्याच घराण्याने चांगलं केलेलं आहे। कित्येक दिवस ह्यांनी पाटीलक्या केलेले हल्लेले, पाटीलक्यावर यांचा अधिकार होता, राम पाटलाचा शावराव पाटलाचा ह्यांचा अधिकार आहे आणि त्या कारणाने ह्यांनी ह्या गावाचं रक्षण केलेलं आहे। हो, हक्कपत्रसुद्धा त्यांचंच आहे सगळं ह्या गावाचा। अहो थोरलं घर आहे राम पाटलाचं, असं काय करता?